नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे कच्च्या कैरीचा आंबट गोड तिखट असा साखर आंबा. इथे मी 350 ग्राम कैरी धुवून घेतली आहे. कैरी धुतल्यानंतर त्याची वरची साल काढून घ्यायची आहे. कैरी किसणीवर किसून घ्यायची आहे. कैरीची सालं आणि आतमधली बी काढून टाकल्यानंतर आपल्याला 250 ग्राम किस मिळालेला आहे. इथे मी अर्धा चमचा जिरं खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतलं आहे. अर्धा चमचा राईसुद्धा जाडसर खलबत्त्यात कुटून घ्यायची आहे. 5 हिरव्या मिरच्या खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायच्या आहेत. 8 लसणीच्या पाकळ्यासुद्धा खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायच्या आहेत. गरम कढाईमध्ये 8 चमचे तेल घालायचं आहे. या तेलामध्ये अर्धा चमचा कुटलेली राई घातली आहे. अर्धा चमचा कुटलेलं जिरं घातलं आहे. पाव चमचा कलोंजी घालायची आहे. कलोंजी तुमच्याकडे असेल तर घालायची, नसेल तर जिरा राईची फोडणीसुद्धा चालणार. आता ठेचलेल्या लसूण पाकळी घातली आहे. ठेचून घेतलेली हिरवी मिरची घालायची आहे. अर्धा कढीपत्त्याची पानं घातली आहे. पाव चमचा मीठ घालायचं आहे. हे सर्व जिन्नस तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. आता यात किसलेली कैरी घालायची आहे. 1-2 मिनिट कैरीचा किस छान भाजून घ्यायचा आहे. कैरी थोडी नरम झाल्यानंतर 100 ग्राम साखर घालायची आहे. थोडं मिक्स करून 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. दोन मिनिटानंतर साखर विरघळलेली दिसेल. चांगलं मिक्स करून पुन्हा 3 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. 3 मिनिटानंतर कैरी एकदम नरम झालेली दिसेल आणि साखरही पूर्ण विरघळलेली दिसेल. आता 5 मिनिट झाकण न ठेवता शिजवायचं आहे. 5 मिनिटानंतर कैरीमधलं पाणी सुकलेलं दिसतं आणि साखरेचा पाक होत आल्यामुळे कैरीचं मिश्रण गोळा व्हायला लागतं. आता गॅस बंद करून द्यायचा आहे. खूप टेस्टी तिखट गोड आंबट अशा चवीचा साखर आंबा तयार आहे. चपाती डाळ भात कशाबरोबर पण तुम्ही हे खाऊ शकता. टिफिनला पण नेऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.